तर अमित शहांच्या पुत्र प्रेमामुळे भारत विश्वचषकाचा अंतिम सामना हरला असं म्हणत उद्धव ठाकरेंनी अमित शहांना प्रत्युत्तर दिलंय. अमित शहांनी अंतिम सामन्यावर बोललं तर बरं होईल असंही उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. तर उद्धव ठाकरेंच्या पुत्र मोहामुळे आणि शरद पवारांच्या पुत्री मोहामुळे राष्ट्रवादी शिवसेना फुटली अशी टीका अमित शहांनी आधी केली होती. उद्धव ठाकरे को देख रहा हूं, वो कह रहे हैं मेरी पार्टी तोड़ डाली भाजपा वालों ने. शरद पवार जी भी कहते हैं मेरी पार्टी तोड़ डाली. मैं आज स्पष्टता करने आया हूं महाराष्ट्र की जनता के सामने, हमने ना शिवसेना तोड़ी है ना एनसीपी तोड़ी. उद्धव के पुत्र मोह ने शिवसेना तोड़ी और पवार साहब के पुत्री मोह ने एनसीपी तोड़ी. और आज देखिए साहब, यहां के ही नेता महाराष्ट्र कांग्रेस के अध्यक्ष बने, कांग्रेस का क्या हाल हुआ. आधी शिवसेना और आधी एनसीपी ने पूरी कांग्रेस को आधी करने का काम कर दिया. आता अमित शहांचं नेमकं पक्षातलं स्थान, कारण त्यांच्याकडे अध्यक्ष अध्यक्ष वेगळे आहेत, अध्यक्षांना किती अधिकार आहेत हे अध्यक्षच सांगू शकतील. पण अमित शहांना सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा ह्या गोष्टी बोलता तेव्हा तुमचे जे चेले चपाटे आहेत त्यांना एक वाक्यता असू द्या त्यांच्याकडे तुमच्या बोलण्यात. कारण काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस बोलले होते की मी पुन्हा येईन बोललो होतो, ते दोन पक्ष फोडून पुन्हा आलो. त्याच्यामुळे तुमची लाज तुमचे चेले चपाटे काढत आहेत आणि तुमच्या पुत्रप्रेमामुळे भारत अंतिम सामना जो हरला त्याच्याबद्दल आपण बोललं तर अधिक बरं होईल. कुठला का मोहासेना, आमचं म्हणणं आहे आम्हाला आधी ते नॅचरली करप्ट पार्टी म्हणायचे, म्हणजे भ्रष्टाचार, आम्हाला त्यांनी भ्रष्टाचारातून मुक्त केल्याबद्दल त्यांचे आभार.